कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी आणि कुणकेश्वर यात्रेत भाविकांची गैरसोय होऊ नये, या दोन्ही यात्रा सुरळीत व शांततेत पार पाडाव्यात यासाठी जिल्हा प्रशासन व देवस्थान समित्यांनी यात्रा नियोजनाचा आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार करून जिल्हा प्रशासनास सादर करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी दिल्या। जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक सभागृहात श्रीदेवी भराडी वार्षिक जत्रोत्सव 2023 व श्री स्वयंभू कुणकेश्वर देवगड वार्षिक जत्रोत्सव 2023 नियोजन आढावा बैठक पार पडली। यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ अगरवाल, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर जयप्रकाश फड, कुडाळ प्रांताधिकारी अविनाश कुमार सोनाने, कणकवली प्रांताधिकारी वैशाली राजमाने, जिल्हा पुरवठा अधिकारी दादासाहेब गीते, मालवण तहसीलदार श्रीधर पाटील, देवगड तहसीलदार स्वाती देसाई, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नंदकुमार काळे, गटविकास अधिकारी आप्पासाहेब गुजर, विविध विभागांचे प्रमुख, आंगणे कुटुंबीय, आंगणेवाडी व कुणकेश्वर देवस्थानचे पदाधिकारी उपस्थित होते। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।